मंत्री दीपक केसरकर यांनी वेंगुर्ल्याला दिलेल्या निधीमुळे विकास कामांना चालना मिळाली। त्यामुळे वेंगुर्ला तालुक्याचा चेहरा मोहराच बदललाय। नगरपंचायतीनेही स्वच्छतेत केलेलं काम आणि विकासाच्या बाबतीत वेंगुर्ल्याला एक नवा आयाम मिळालाय, अशी माहिती तालुका प्रमुख नितीन मांजरेकर यांनी दिली आहे। पालकमंत्री पदाच्या कार्यकाळात दीपक केसरकर यांनी सिंधुदुर्ग सारख्या सुजलाम सुफलाम जिल्ह्यात पर्यटन विकासाबाबत अनेक उपक्रम कल्पकतेने राबवले। यात विशेष उल्लेख करावा लागेल तो काथ्या व्यवसायासाठी त्यांनी केलेल्या भरीव कार्याचा। या क्षेत्रात जागतिक पातळीवर लौकिक मिळवलेल्या केरळ राज्याचा आदर्श समोर ठेवून त्यांनी काथ्या व्यवसायात कोकणला पुढे आणण्यासाठी प्रयत्न केले। त्याचा फायदा आता होताना दिसतोय। यासोबतच वेंगुर्ला शहराच्या विकासात तसेच पर्यटनात भर टाकणारे अनेक प्रकल्प त्यांनी आणले। यात बहुउद्देशीय मधुसूदन कालेलकर सभागृह, सुसज्ज मच्छी मार्केट, भाजी मार्केट, नुकतंच लोकार्पण झालेलं बॅरिस्टर नाथपै समुदाय केंद्र, नव्यानं मंजूर झालेलं सुसज्ज क्रीडा संकुल, इंडोर स्टेडियम अशा अनेक प्रकल्पांचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल। हे प्रकल्प वेंगुर्ला शहराचा कायापालट करणारे, शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकणारे आहेत। मच्छीमार बांधवांसाठीही मंत्री केसरकरांच्या माध्यमातून मोठा निधी दिला गेला। नवाबाग येथील मच्छीमारांना नेहमी नदीच्या मुखावर साचत असलेल्या गाळामुळे होड्या समुद्रात नेण्यासाठी अडथळा होत असे। त्यावर कोट्यवधी रुपयांचा ब्रेक वॉटर बंधारा उभारण्यात आलाय। याचा फायदा मच्छीमार बांधवांना होणार आहे। नेहमीच लोकहिताचा ध्यास घेतलेल्या मंत्री केसरकरांना वेंगुर्ले तालुक्यानं भरभरून प्रेम दिलंय। त्याची परतफेड केसरकर यांनी विकास कामातून केल्याचं मांजरेकर यांनी स्पष्ट केलंय।